पॅरिस अर्थात सिटी ऑफ लव्ह. याच पॅरिसमधल्या मोमार्त्र या भागात तुम्हाला ही 40 स्क्वेअर मीटरची भिंत दिसते. हीच ती वॉल ऑफ लव्ह, ज्या भिंतीवर जगभरातल्या 250 भाषांमध्ये आय लव्ह यू लिहिलेलं दिसतं. जगभरात बोलल्या जाणाऱ्या प्रमुख भाषा तर आहेतच. हिंदी भाषेतला प्यार का इजहार सुद्धा इथे आहे. आपल्या दक्षिण भारतीय भाषाही आहेत. अगदी भोजपुरी भाषेतही आय लव्ह यू लिहिलेलं आहे बरं का. शिवाय लुप्त होत जाणाऱ्या बऱ्याच भाषा सुद्धा इथे आहेत. फेडरिक बॅरन नावाचा एक आर्टिस्ट आणि एक कॅलिग्राफर क्लेअर किटो यांनी 2000 साली ही भिंत सजवली. आता खरं तर भिंत म्हणजे काय, ही खरं तर 2 भागांना विभागणारी असते. पण ही भिंत हेच सुचवते आहे की प्रेमामध्ये कुठलीही भिंत ही अडथळा ठरू शकत नाही. पॅरिस फिरायला आलेली जगभरातली कपल्स आवर्जून इथे येतात. इथे फोटोज काढतात, व्हिडिओज काढतात, रील्स बनवतात, सोशल मीडियावरती पोस्ट करतात. ह्या भिंती समोर उभं राहून प्रेम व्यक्त करतात. काही जण तर मुद्दाम असं प्रपोजल प्लॅन करून इथे येऊन प्रपोज करतात. त्यामुळे अर्थातच टुरिस्ट स्पॉट म्हणून या जागेची लोकप्रियता वाढत आहे. सकाळी 8 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्ही इथे येऊ शकता. तेव्हा पॅरिसला जर जात असाल तर तुमच्या मस्ट विजिट लिस्टमध्ये ह्या वॉल ऑफ लव्हला नक्की जागा द्या. जगभरातल्या भाषांमध्ये इथे आय लव्ह यू लिहिलेलं आहे. त्यामुळे आपल्या भाषेतलं आय लव्ह यू या भिंतीवरती कुठे लिहिलंय हे शोधण्यात एक वेगळी मजा आहे.